महिलेवर अत्याचार करून तिला बंदुकीचा धाक दाखवल्याप्रकरणी दापोली तालुक्यातील दोघांवर कल्याण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय। विशाल सूर्यकांत मालवणकर राहणार वाकुली ब्राह्मणवाडी तालुका दापोली आणि संजय तुकाराम गुजर राहणार मुगीज तालुका दापोली या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। या दोघांविरोधात एका महिलेनं कल्याण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती। आरोपी विशाल मालवणकर ज्याच्या कात फॅक्टरी विरोधात संबंधित महिलेनं तक्रार केली होती, तेव्हापासून मालवणकर हा महिलेला त्रास देत होता। महिला तिच्या घरात झोपलेली असताना विशाल मालवणकर हा घरामध्ये शिरला आणि डोक्यावर बंदूक रोखून आरडाओरड केली तर मुलाला ठार करीन अशी भीती घालून गाडीत बसवलं। यावेळी गाडीच्या पुढील सीटवर संजय तुकाराम गुजर हा बसलेला होता। या दोघांनी तिच्यावरती अत्याचार केला आणि याबाबत कोणाला बोलशील तर व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकी दिल्यानं या दोघांविरोधात तक्रार दाखल झालेली आहे। कोकण कट्टा लाईव्ह दापोली।